पालकांनो, तुमचे बाळ खोकतंय का? कृपया मनाने कफ सिरप देऊ नका. हे 5 वर्षाखालील मुलांसाठी धोकादायक ठरू शकते. नमस्कार, मी डॉक्टर निकिता गरागटारले. लहान मुलांना खोकला येणं अगदी सामान्य आहे, परंतु लगेचच आपण सिरप दिल्याने बाळाला श्वास घेण्याचा त्रास होणे, अधिक झोप येणे तसेच इतरही दुष्परिणाम होऊ शकतात. यासाठी अगदी सोपे आणि घरगुती उपायही आपण करू शकतो, जसे की मुलांना कोमट पाण्याची वाफ देणे, भरपूर पाणी पाजणे, आराम देणे, रूममध्ये ह्युमिडिफायर वापरणे व काही आयुर्वेदिक ड्रग्सचा आपण वापर करू शकतो, जसे की सीतोफलादी, हरिद्राखंड, ज्येष्ठमध, तुळशी, अडुळसा याचा काढा. हे उपाय बाळाला नैसर्गिकरित्या बरे वाटण्यासाठी मदत करतात. हे लक्षात ठेवा, औषधे नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्याने द्या. बाळाच्या आरोग्याची काळजी प्रेमाने घ्या. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि ही माहिती इतर पालकांपर्यंत नक्कीच पोहोचवा.